नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एक्झाम हॉल या चॅनलमध्ये. आणि मागे आम्ही सांगितलं होतं की SBI मध्ये जागा निघाल्या होत्या पहा, 9,000 काहीतरी जागांची भरती प्रक्रिया सुरू झालेली होती. तर त्या संदर्भातील व्हिडिओ आम्ही अपलोड केलेला आहे ऑलरेडी. पण त्याचबरोबर आता आपण नवीन भरती पाहणार आहोत. तर ही आहे अप्रेंटिस पदाची भरती. तर या भरतीमध्ये जवळपास 8,500 जागांसाठी भरती प्रक्रिया ही सुरू आहे. एंट्रान्सशिप याला म्हणतात पहा. अप्रेंटिस म्हणजे हे काही परमनंट जॉब नसतो. हा 1 वर्षाचा किंवा 6 महिन्यांचा जो काही कालावधी असेल त्या कालावधीसाठी अप्रेंटिस असते. तर त्याचबरोबर अजून एका बँकेमध्ये जागा निघालेल्या आहेत. तर त्या जागा ज्या आहेत त्या परमनंटसाठी आहेत. तर त्या जागा सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ती दुसरी जी बँक आहे ती आहे कॅनरा बँक. तर ही आहे भारतीय स्टेट बँक. याच्यामध्ये अप्रेंटिस पदांच्या भरती सुरू आहे. आणि याच्या संदर्भात तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि त्याचप्रमाणे हा फॉर्म भरायचा कसा याची प्रोसिजर देखील त्या ठिकाणी सांगितलेली असेल. टोटल जागा ज्या वरतीप्रमाणे पाहिल्याप्रमाणे आहेत ते 8,500 जागा आहेत. तर फक्त महाराष्ट्रामध्ये या जागा जर पाहिल्या तर फक्त 644 जागा आहेत. फक्त म्हणजे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना 644 जागांसाठीच अप्लाय करता येईल. तर पदाचे नाव जे आहे ते अप्रेंटिस आहे वरती पाहिल्याप्रमाणे, म्हणजे प्रशिक्षणार्थी, म्हणजे एंट्रान्सशिप ह्याला सोप्या भाषेत असं म्हणतात. तर शैक्षणिक पात्रता जी आहे त्यासाठी आहे पदवीधर, कुठल्याही क्षेत्रातील तुमची पदवी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर वयाची अट जर पाहिली तर ती आहे 31 ऑक्टोबर 2020 रोजी 20 ते 28 वर्षांपर्यंत असायला पाहिजे. त्याचबरोबर SC ST यांच्यासाठी 5 वर्षांची यामध्ये देखील सूट आहे. आणि OBC यांच्यासाठी आहे 3 वर्षांची सूट. तर नोकरीचं ठिकाण जे आहे ते संपूर्ण भारतामध्ये असेल. आणि फी जी आहे यासाठी ती आहे जनरल आणि OBC यांच्यासाठी आणि त्याचबरोबर EWS यांच्यासाठी 300 रुपये. तसेच ST SC आणि PWD यांच्यासाठी कुठलीही फी आकारली गेलेली नाही. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे 10 डिसेंबर 2020 या रोजी. तर परीक्षा जी आहे ती हा ऑनलाईन आहे परीक्षा पहा. ती जानेवारी 2021 या दरम्यान होईल. तर परीक्षाची डेट किती असेल ते तुम्हाला ईमेलद्वारे किंवा SMS द्वारे कळवलं जाईल. याबद्दल अधिकृत वेबसाईट तुम्ही पाहू शकता जाऊन, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे लिंक, तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर नोटिफिकेशन जे आहे, जाहिरात जी आहे ती सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शनमधल्या लिंक्सवर क्लिक करून पाहू शकता. आणि अप्लाय सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे याच्याबद्दल सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर ते डिस्क्रिप्शनच्या लिंकला तुम्ही क्लिक करायला विसरू नका. आणि तो लिंक जे आहे त्यावर तुम्ही प्रोसेस पाहू शकता आणि हा फॉर्म भरू शकता. तर आता दुसरी जी बँक आहे ती आहे कॅनरा बँक. तर आपण आलेलो आहोत दुसऱ्या पेजवरती. कॅनरा बँकेत जवळपास 220 जागांसाठी भरती आहे पहा. ही अप्रेंटिसशिप भरती नाही, ही परमनंट डायरेक्ट भरती आहे. तर यामध्ये काय काय आहे पहा. तर 220 जागा आहेत वरती पाहिल्याप्रमाणे. पदाचे नाव आणि तपशील सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 1 नंबरचं पाहिलं तर स्पेशलिस्ट आणि ऑफिसर्स यांच्यासाठी 91 जागा आहेत. आणि यांचे जे स्केल आहे ते JMSGS1 असं यांचं स्केल आहे. आणि त्याचबरोबर स्पेशलिस्ट ऑफिसर हे 2 नंबरचं आहे. यांच्यासाठी स्केल जे आहे ते MMGS सेकंड असं यांचं स्केल आहे. आणि त्याचबरोबर यांची पदसंख्या जी आहे ती 115 यांची पदसंख्या आहे. तिसरी जी पोस्ट आहे ती आहे मॅनेजर यांची पोस्ट आहे. याच्यामध्ये सुद्धा MMGS सेकंड असं यांची स्केल आहे. आणि 13 पदसंख्या यांची सुद्धा आहे. आणि चौथा आणि शेवटचं जे आहे ते आहे सिनियर मॅनेजर. तर यांच्या ज्या पदसंख्या आहेत त्या एकच आहे फक्त. आणि यांची सुद्धा स्केल जी आहे ती MMGS 3 अशी यांची स्केल आहे. तर टोटल या सुद्धा जागा ज्या आहेत ते 220 आहेत. आता यासाठी शैक्षणिक पात्रता खूप मोठी आहे पहा. तर पहा, पद क्रमांक 1 साठी जी आहे ती 60% गुणांसह BE BTech ME MTech तसेच कॉम्प्युटर सायन्स, कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी, कॉम्प्युटर IT, इन्फॉर्मेशन सायन्स किंवा समतुल्य असायला पाहिजे किंवा MCA असायला पाहिजे. तर यामध्ये SC ST आणि PWBD यांच्यासाठी 55% गुणांची सूट आहे. तर पद क्रमांक 2 साठी LLB CA MBA फायनान्स MMS फायनान्स 60% गुणांसह BE BTech ME MTech कॉम्प्युटर सायन्स, कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी, कॉम्प्युटर IT, इन्फॉर्मेशन सायन्स किंवा समतुल्य असायला पाहिजे. किंवा MCA BA MA BSc MSc गणित, सांख्यिकी, अर्थशास्त्र प्लस 2 वर्षांचा अनुभव असणं अनिवार्य आहे. त्याचबरोबर SC ST आणि PWBD यांच्यासाठी 55% गुणांची यामध्ये देखील सूट दिलेली आहे. पद क्रमांक 3 साठी कोणत्याही शाखेतील पदवी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर किंवा पदव्युत्तर पदवी असणे गरजेचं आहे प्लस 2 वर्षांचा अनुभव. आणि पद क्रमांक 4 मध्ये कोणत्याही शाखेतील पदवी असायला पाहिजे किंवा पदव्युत्तर पदवी असेल तरी चालेल प्लस 5 वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. तर वयाची अट जी आहे ती पहा, 1 ऑक्टोबर 2020 पर्यंत SC ST आणि OBC साठी 5 वर्षांची सूट आहे. SC ST साठी आणि OBC साठी आहे 3 वर्षांची सूट. आणि 1 ऑक्टोबर 2020 पर्यंत पद क्रमांक 1 साठी 20 ते 30 वर्षांपर्यंत वयाची अट आहे. पद क्रमांक 2 साठी 20 ते 35 वर्षांची अट आहे.
पद क्रमांक 3 साठी 20 ते 35 वर्ष आणि पद क्रमांक 4 साठी 25 ते 38 वर्षांपर्यंत. तर हा फॉर्म तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवरती जाऊन फॉर्म भरू शकता. तर फी जी आहे यासाठी पहा, ही ओबीसी आणि जनरलसाठी आहे 600 रुपये. त्याचबरोबर SC ST PWBD यांच्यासाठी आहे 100 रुपये. तर ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची डेट आहे ती आहे 15 डिसेंबर 2020. त्याच्या आधी तुम्हाला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. परीक्षा जी आहे ती आहे जानेवारी फेब्रुवारी 2021च्या दरम्यान असणारे डेट्स वगैरे तुम्हाला ईमेलद्वारे किंवा SMS द्वारे कळवलं जाईल. त्याचबरोबर अधिकृत वेबसाईटवरती तुम्ही याची माहिती पाहू शकता. अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तसेच कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा विचारू शकता. काही अडचण येत असेल फॉर्म भरण्यामध्ये काही अडचण येत असेल घरच्या घरी, तर तुम्ही फॉर्म भरणार असाल, लॅपटॉप असेल किंवा मोबाईल असेल, मोबाईलवरती शक्यतो जमायचं नाही, पण लॅपटॉप असेल तर तुम्ही लॅपटॉपवरती भरू शकता, कॅम्प्युटर असेल तर कॅम्प्युटरवर सुद्धा भरू शकता. आणि जर काही अडचण येत असेल तर खाली कमेंट सेक्शनमध्ये विचारा. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून हा फॉर्म भरू शकता. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला बरीच माहिती मिळेल हा फॉर्म फिलअप कसा करायचा. अधिकृत वेबसाईट पाहू शकता, जाहिरात सुद्धा पाहू शकता. अप्लाय तुम्हाला 25 नोव्हेंबर पासून सुरू होत आहे हे अप्लाय करण्यासाठी. म्हणजे आज आहे तारीख पहा, 22 तारीख आहे आज. तर स्टार्टिंग त्यांनी दिलेलं आहे 25 नोव्हेंबर 2020 पासून हा फॉर्म अप्लाय म्हणजे फॉर्म भरण्यासाठी सुरुवात होईल. तर ही एक छोटीशी अपडेट होती पहा तुमच्यासाठी की SBI मध्ये, त्याचबरोबर कॅनरा बँकेत 220 जागांसाठी आणि SBI मध्ये अप्रेंटिससाठी 8500 जागांसाठी भरती सुरू झालेली आहे. तर तुम्ही हा शैक्षणिक क्वालिफिकेशन तुमचं जर कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करायला हरकत नाही. तर या व्हिडिओला पाहिल्याबद्दल धन्यवाद.